नागपूर येथे प्रभात क्रमांक 14 व 13 मधील 1200 कुटुंबांना एका टाइमाचे अन्न पाकिटे वाटप नगरसेवक सिद्धिपक बाळासाहेब चव्हाण यांच्या मार्फत करण्यात येत आहे. प्रभागामध्ये जवळपास 1200 कुटुंबांना आहे, त्यामध्ये बहुतांश सामाजिक व आर्थिक दृष्ट्याने मागासलेले अनेक लोक बांधकाम क्षेत्रातील मजूर वर्ग आहे. तसेच 1 एप्रिल ते 10 एप्रिल या कालावधी दरम्यान त्या सर्व लोकांना एका टाइमाचे अन्न पाकिट वाटप सिद्धिपक बाळासाहेब चव्हाण नगरसेवक प्रभात क्रमांक 14 व वैशाली दीपक चव्हाण नगरसेविका प्रभात क्रमांक 13 यांच्या सहकार्य मित्र संघटनेच्या मार्फत करण्यात आलेले आहे. गरीब कुटुंब असतात किंवा त्यांना नाही का हातावरचे असतात, ते त्यांना काही कामधंदा नाही आणि घरात बसून राहिल्यामुळं त्यांची उपासमारी झालेली आहे. त्यामुळे आम्ही प्रभाग क्रमांक 13 व 14 मध्ये जेवढे बी गोरगरीब जनता असतील, ज्या हातावरची ज्यांना त्यांची परिस्थिती नाही आहे, अशा सर्व व्यक्तींना आम्ही घरपोच जेवण देण्याचा हे आमचा उपक्रम आहे. याच्यामध्ये आमचे सर्व मित्रपरिवार सगळे सर्व भागातील दोन्ही भागातली सर्व मंडळं वैशाली चव्हाण तसंच नाही का आमचे अल्पेश भोके ट्रस्ट हे नाही का विनामूल्य इथं स्वयंपाक करून देत आहे. तसेच आमचे मित्र आहे सूरज भोगवडे तसंच गौरव भालेराव हे सर्व आम्हाला मदत करतात. आमच्या भागातील सर्व वॉटर गलीतली महिला हे सुद्धा आम्हाला इथं धान्य नेसून देण्यासाठी सर्वजण इथं मदत करत आहोत. आम्ही सर्वजण सर्व लोकांना मोफतमध्ये जेवण घरपोच देत आहोत. या कार्यक्रमासाठी साई अनुजके ट्रस्टचे अल्पेश झुंगारे यांनी मोफत आचार्य सेवा देण्यात आलेली आहे. पूर्ण मंडपाची व्यवस्था ही शाकीर भाई यांनी करून दिली आहे. नगर परिषद व ग्रामीण रुग्णालय यांच्या सहकार्य लाभलेले असून या भागातील खालसा ग्रुप, शिव सर्कल मित्रमंडळ, जय सेवा ग्रुप, जय बजरंग जय वडार ग्रुप, ओनली बजरंग ग्रुप, साई श्रद्धा मित्रमंडळ, अक्षय कॉर्नर मित्रमंडळ, सह्याद्री मित्रमंडळ, सहारा ग्रुप, सिद्धिविनायक ग्रुप, श्रीराम मंडळ, जगदंब प्रतिष्ठान, पावन गणपती मित्रमंडळ यांच्या विशेष सहकार्य मिळत आहे.